नमस्कार. कुसुमाग्रजांची खूप सुंदर अशी एक या ठिकाणी कविता मी आपल्यासमोर सादर करीत आहे. कणा. कवितेचं नाव आहे कणा. ओळखलत का सर मला, ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी, कपडे होते करदमलेले, केसावरती पाणी. क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून, गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. माहेर वाशीन पोरी सारखी, चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते नेले, प्रसाद म्हणून पापण्यामध्ये पाणी थोडे ठेवले. प्रसाद म्हणून पापण्यामध्ये पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर, कारभारणीला घेऊन संगे सर, आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखल गाळ काढतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला. पैसा नको सर, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार, तरी मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा. धन्यवाद. या जगामध्ये 3 लोक असे असतात, आई, वडील आणि आपले गुरुजन. शाळेच्या किंवा ट्युशनच्या माध्यमाला असतील किंवा आणखी इतर कोणत्या माध्यमाला प्राप्त झालेले. हे 3 लोकांनी जर आपल्याला प्रोत्साहन दिलं, प्रोत्साहित केलं, तर निश्चितपणे आपल्या जीवनामध्ये आमूलाग्र अशा पद्धतीचा बदल होत असतो. आम्हालाही आमच्या गुरुजनांनी, आईवडिलांनी नेहमी प्रोत्साहित केलं. आज आम्ही या लातूर नगरीमध्ये शारदा संस्कृत क्लासेस या नावे क्लासेस चालवतो. अनेक विद्यार्थी आमच्या घडलेले आहेत आणि आमच्याकडे येणारा प्रत्येक विद्यार्थी हा जवळपास आउट ऑफच मार्क्स मिळवतो. तो त्याच्या वर्गामध्ये, त्याच्या शाळेमध्ये क्रमांक 1 वरच राहील अशा पद्धतीचं इतपत आम्ही मार्गदर्शन करतो आणि भाग्यवान समजतो आम्ही स्वतःला की आमच्याकडे एक सुसंस्कारिक अशा पद्धतीचे शिकू इच्छिणारे, आपल्या आईवडिलांचं आणि आम्हासारख्या शिक्षकांचं स्वप्न पूर्ण करू इच्छिणारेच विद्यार्थी आमच्याकडे येतात आणि चांगले मार्क्स मिळवून ते आपल्या आईवडिलांच्या आणि शिक्षकांच्या नावाचा चांगल्या प्रकारे उद्धार करतात. समाधानी त्यातच आम्ही समाधानी आहोत. धन्यवाद.